काएगा पार्वती आपली मुलगी आता 18 वर्षाची झाली, तिचं आता लग्न केलं पाहिजे. हो काय करताय तुम्ही? अहो काय म्हणता तुम्ही, मुलीचं लग्न आणि काय? अहो सगुणा 18 वर्षाची झाली म्हणजे काय, तुम्ही तिचं लग्न करून देताय? अरे वय काय लग्नाचं नसतं. अहो मॅडम, 18 वर्ष म्हणजे मुलीचं लग्न ना होय, लग्नाची नाही ना हो. नाही नाही, 18 वर्ष लग्नाचं नसून एक जबाबदार नागरिक बनायचं असतं. जबाबदार नागरिक म्हणजे काय? जबाबदार नागरिक म्हणजे जी व्यक्ती आपले 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदार यादीत आपले नाव नोंदवते आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावते. ऐका मंडळी, आपले वय वर्ष 18 पूर्ण झाले की आपले नाव मतदार यादीत नोंदवावे आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपले आदर्श लोकशाही सशक्त वगैरे. हो हो मॅडम, सर्व ठीक आहे. मग मला सांगा, माझे वय वर्ष आत्ताच 18 पूर्ण झाले आहे आणि मला मतदान यादीमध्ये नाव नोंदणी करायचं आहे, त्यासाठी काय करावं लागेल? अरे वा, चांगला प्रश्न आहे. लोक हो, जर तुमचं नाव मतदान यादीमध्ये नव्याने नोंदायचं असेल, जवळच्या तहसील कार्यालयाशी अथवा मतदान नोंदणी केंद्राशी संपर्क साधावा व 6 नंबर फॉर्म भरून घ्यावा. त्याचबरोबर तुमची आधार कार्ड, रेशन कार्ड, शाळेच्या बोनाफाईड इत्यादींची जरूर जोडावी. बस एवढी सोपी प्रक्रिया आहे तुमचं नाव मतदान यादीमध्ये येण्याकरिता. वा वा साहेब, मग मी आज जो माझे मित्र मतदान यादीमध्ये नाव नोंदणी करतो. चला चला. मतदान राजा जग तू, शाना सारखा वाग तू. मतदान राजा जग तू, शाना सारखा वाग तू. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. अरे मार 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 मार, अरे मार मार मार. अरे म्हाताऱ्या, डोळं गेलं गेलं की काय रे तुझं? अरे त्या दबळे आत काय बघतोय? अरे डबडं डबडं होय. अरे हो ते दबळं. अरे बाबा ते डबडं नाही, ते मोबाईल आहे मोबाईल. आणि मी त्यात पबजी गेम खेळतोय, पबजी गेम. अरे या गेमने तर गेम केला रे पोरांचा. अरे बाबा गेमच नाही, मी त्यात पिक्चर बघतोय, व्हॉट्सअप ही खेळतोय. काय बाबा, नवं धोतर नवं शर्ट, आपलं वय का आपण करतो काय? कुठे चाललं होय एवढं सकाळी सकाळी उठून थटून? अरे काय मला या पोरांना शिकलं तेवढं बार बार गेले, याला माहित नाही आज काय आहे ते. काय बाबा नाही. अरे आज लोकशाही सर्वात मोठा दिन. अरे आज मतदान आहे, मतदान. अरे मतदान हाती रिकाम काम होय? नाही नाही पोरा, मतदान हे रिकाम काम नाही. मतदान हे म्हणजे आपण जे पाहिजे ते सरकार निवडू शकतो. असं होय बाबा? बाबा पण त्या मशीनला शॉक लागतं म्हणता. अरे काय म्हणावं या पोरांना, शिकलं तेवढं वायबार गेलं. अरे पोरा ते मशीन फायबरचं असतं, फायबरचं, त्यात कुठून लागणार शॉक? अरे बाबा पण लोक म्हणतात ते मग काय? अरे ते काय म्हणतात त्यांच्याकडे बघू नको, स्वतः बघ. बरं बाबा, आज तुम्ही माझे डोळे उघडले, आता मी मतदान करणार. चला मी मतदान जाऊ. हो हो जा जा. चला येतो मग. लोकशाहीचा धागा हो, धागा हो. मतदान राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा धागा हो, धागा हो. अरे मित्रा काय करतोय? काही नाही यार, बस मतदानाच्या गप्पा यार. अरे काय झालं मतदानाचं? अरे मतदान कोणाला गेलं तर कोणाला जातं म्हणे? अरे अरे मला पण तसंच कळालंय, काय माहिती यार काय चाललंय कळतच नाही. अरे मित्रा काय गप्पा चालू आहेत? हो साहेब, मतदानाचं म्हणे ज्याला बघत ज्याला मतदान करावं त्याला जातच नाही आणि दुसऱ्याला जात आहे म्हणे, मशीन मध्ये खेळचाय केली जाते म्हणे. हो असं काही नाही, या अफवा या बातम्या सर्व खोटा आहे, असं काही होत नाही. बरं, मान्य निवडणूक आयोगाने या प्रचारावर लक्ष केंद्रित केलं आहे, त्यामुळे त्यांनी आता ईव्हीएम मशीन सोबत व्ही पॅट हे अत्याधुनिक मशीन आणले आहे, ज्यामध्ये आपण मतदान कोणाला दिले त्याचे नाव, चिन्ह व क्रमांक हे 7 सेकंदापर्यंत दाखवले जाते. आपले मतदान हे सुरक्षित असते, त्यामुळे तुम्हीही मतदान करा व मतदानाचा अनुभव घ्या. जर कधी मी मतदान नाही केले तर माझ्या एका मताने मतदानावर काय फरक पडणार? अरे हो दादा, होईल ना. आपला आपला देश, आपण हक्काचं मतदान केलंच पाहिजे. जर आपण मतदान केलं नाही तर आपल्याला समजण्याचं बरोबर आहे ना? हो बरोबर. चला तर मंडळी, त्या मतदार राजाला जागवूया आणि लोकशाहीसाठी लढूया. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क आहे, त्यामुळे प्रत्येक भारतीय नागरिकाने मतदानाच्या दिवशी मतदान केलंच पाहिजे. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शाना सारखा वाग तू. जागर मतदानाचं तुमच्या अंतर
धन्यवाद.